नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या पिरियडमध्ये आपण कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन्स हा पॉईंट सुरू केला होता. त्याची डेफिनेशन्स, 4 ज्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहेत त्यांची नावं आणि पहिली कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी आपण सुरू केली होती व्हेपर प्रेशर लोवरिंग. त्याच्यामध्ये आपण एक फॉर्म्युला घेतला होता, डेल्टा पी इज इक्वल टू P01 मायनस P1. डेल्टा पी म्हणजे वेपर प्रेशर लोवरिंग. कोणाचं वेपर प्रेशर लोवरिंग होते? प्युअर सॉल्वंटचं. दॅट इज डिनोटेड बाय डेल्टा पी. P01 इज द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट अँड P1 इज द वेपर प्रेशर ऑफ सॉल्वंट अबोव द सोल्युशन, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन. आपण गेल्या वेळेस पाहिलं होतं की प्युअर सॉल्वंटचं वेपर प्रेशर जास्त असते आणि सोल्युशनचं म्हणजे जेव्हा आपण त्या प्युअर सॉल्वंटमध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करतो त्याचं वेपर प्रेशर कमी होते. म्हणून डेल्टा पी इज इक्वल टू P01 मायनस P1 असा आपण फॉर्म्युला घेतला होता. त्याच्यानंतर घेणार आहोत आपण इथं मागच्या पेजवर पॉईंट नंबर 3मध्ये आपल्याला दिलेलं आहे, व्हाय द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन कंटेनिंग नॉन व्होलाटाईल सोल्यूट इज लोअर दॅन दॅट ऑफ द प्युअर सॉल्वंट. हा पॉईंट मी गेल्या वेळेसच्या लेक्चरमध्ये तुम्हाला समजून सांगितलं आहे. त्याचं रिझन या ठिकाणी लिहून दिलेलं आहे उत्तर. वेपर प्रेशर ऑफ लिक्विड डिपेंड्स ऑन द इज विथ विच द मॉलिक्युल्स एस्केप फ्रॉम द सरफेस ऑफ लिक्विड. वेपर प्रेशर कशावर डिपेंड असते? जेवढे मॉलिक्युल्स सरफेसवरचे हे एस्केप होतात फ्रॉम द सरफेस ऑफ लिक्विड. व्हेन नॉन व्होलाटाईल सोल्यूट इज डिझॉल्व्ड इन अ सॉल्वंट, सम ऑफ द सरफेस मॉलिक्युल्स ऑफ सॉल्वंट आर रिप्लेस बाय द नॉन व्होलाटाईल सोल्यूट मॉलिक्युल्स. सगळेच्या सगळे सॉल्वंटचे मॉलिक्युल्स सरफेसवर राहत नाही. जेव्हा आपण नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करतो तेव्हा काही मॉलिक्युल्स सॉल्वंटच्या मॉलिक्युल्सची जागा हे काही नॉन व्होलाटाईल सोल्यूट्स घेतात. त्यामुळे दिस सोल्यूट मॉलिक्युल्स डू नॉट कॉन्ट्रीब्यूट टू द वेपर अबोव द सोल्युशन. कारण हे सोल्यूटचे मॉलिक्युल्स हे एस्केप होत नाहीत सरफेसवरनं, देअरफॉर दे डू नॉट कॉन्ट्रीब्यूट इन द वेपर प्रेशर. Thus the number of solvent molecules available for vaporization per unit surface area of solution is less than the number at the surface of pure solvent. As a result, the solvent molecules at the surface of the solution vaporize at a slower rate than the pure solvent. Therefore, this results in the lowering of vapor pressure of pure solvent in the solution. हे रिझन दिले या ठिकाणी की जेव्हा आपण नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करतो प्युअर सॉल्वंटमध्ये तेव्हा त्याचं वेपर प्रेशर कमी का होते किंवा डिक्रीज का होते किंवा लोअर का होते. त्याच्यानंतर घेणार आहोत आपण एक लॉ, रोल्स लॉ फॉर द सोल्युशन ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट. याच्या अगोदर आपण रोल्स लॉ घेतला होता, पण तिथं दोन्हीही सोल्युशनचे कंपोनंट्स जे होते ते व्होलाटाईल होते, म्हणजे सॉल्वंट आणि सोल्यूट. पण हा रोल्स लॉ जो आहे तो इथं स्पष्ट दिलेला आहे फॉर सोल्युशन ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट. म्हणजे सॉल्वंट हा जरी व्होलाटाईल असेल तर त्यामध्ये ॲड केलेला जो सोल्यूट आहे तो कसा आहे? नॉन व्होलाटाईल सोल्यूट. असे 2 रोल्स लॉ परीक्षेत विचारले जातात. तिथं स्पष्ट दिलेलं असते, रोल्स एक्सप्लेन द रोल्स लॉ फॉर सोल्युशन्स ऑफ सोल्युशन फॉर नॉन व्होलाटाईल सोल्यूट असं जर दिलेलं असेल तर हाच तुम्हाला लॉ लिहावा लागतो. याच्या अगोदर जो लॉ घेतला आपण तो लॉ तुम्हाला लिहिता येणार नाही किंवा त्याला मार्क्स मिळणार नाहीत. आता याच्या अगोदर सेक्शन 2.5.1मध्ये आपण रोल्स लॉ एक्सप्रेस केला होता. द क्वांटिटेटिव्ह रिलेशनशिप बिटवीन द वेपर प्रेशर ऑफ अ सोल्युशन अँड वेपर प्रेशर ऑफ सॉल्वंट इन सोल्युशन्स ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट. पण आपण जेव्हा सॉल्वंटमध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करतो, द लॉ इज ॲप्लिकेबल ओनली टू द व्होलाटाईल सॉल्वंट. हा लॉ फक्त व्होलाटाईल सॉल्वंटसाठी ॲप्लिकेबल आहे, नॉन व्होलाटाईल सोल्यूटसाठी आपल्याला तो अप्लाय करता येत नाही. द लॉ स्टेट्स दॅट the vapor pressure of solvent over the solution is equal to the vapor pressure of pure solvent multiplied by its mole fraction in the solution. वेपर प्रेशर जे आहे सॉल्वंटचं ओव्हर द सोल्युशन हे कशाच्या बरोबर असते? इज इक्वल टू द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट दॅट इज P01 मल्टिप्लाइड बाय इट्स मोल फ्रॅक्शन इन द सोल्युशन दॅट इज x1. देअरफॉर P1 इज इक्वल टू P01 इंटू x1. This P1 is the called vapor pressure of solvent over the solution. हे कशाच्या बरोबर असते? इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट दॅट इज P01 मल्टिप्लाइड बाय मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वंट इन द सोल्युशन. हिअर एक ग्राफ इज प्लॉट प्लॉट ऑफ ग्राफ दॅट इज P1 वर्सेस x1 इज अ स्ट्रेट लाईन ग्राफ पासिंग थ्रू द ओरिजिन. दिस इज अ ग्राफ x1 P1 versus x1. Here mole fraction in solvent that is here x equal to 0, here x equal to 1, and
along this axis vapor pressure of solvent is taken. This is a graph which is a straight line graph. Here figure 2.5 shows variation of vapor pressure of solution with mole fraction of solvent. वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन या ठिकाणी डिनोट केले म्हणजे P1 व्हर्सेस आपण x1 ग्राफ काढला विथ मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वंट. x1 इज द मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वंट. हियर वन एक्सप्रेशन इज गिवन. that expression is show that delta P is equal to P01 into x2, or question is answered like this. Show that the delta P that is called vapor pressure lowering is a colligative property. असा प्रश्न परीक्षेत विचारतात. डेल्टा P means vapor pressure lowering is a colligative property, or प्रश्न असा विचारतात show that delta P is equal to P01 into x2. ह्या याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे बायनरी सोल्युशनसाठी. फॉर बायनरी सोल्युशन कंटेनिंग वन सोल्यूट means binary solution means such solution which formed from only two components. Out of these one is solute and another is solvent. Therefore in that solution only one solute is present. That is called binary solution. For binary solution we have to take like expression like this. First we know that x1 plus x2 equal to 1. This is for binary solution. Therefore x1 is equal to 1 minus x2. x1 ची जर आपण किंमत काढली तर ती येईल 1 मायनस x2. तुमच्या पुस्तकामध्ये डायरेक्ट दिलेलं आहे x इक्वल टू 1 मायनस x2. तर ते त्याच्या अगोदर आपण एक इक्वेशन लिहायचं आहे. फॉर बायनरी सोल्युशन x1 प्लस x2 इक्वल टू 1. देअरफॉर x1 इक्वल टू 1 मायनस x2. अँड वी नो दॅट इट देअरफॉर फॉलोज दॅट आपण आत्ता जे रोल्स लॉ घेतलेला आहे त्या रोल्सनुसार फॉर नॉन होलाटाईल सोल्यूट P1 इज इक्वल टू P01 इंटू x1. या ठिकाणी x1 ची किंमत ठेवून द्यायची. दॅट इज 1 मायनस x2. P01ने त्याला मल्टिप्लाय करून घ्या. इक्वेशन मिळेल P01 मायनस P01 x2, और P01 मायनस P1 इज इक्वल टू P01 x2. हियर वी नो दॅट P01 मायनस P1 इज कॉल्ड डेल्टा P, that is vapor pressure lowering. Therefore P01 minus P1 is written like delta P is equal to P01 into x2. This equation shows that delta P depends on x2. डेल्टा P ची जी व्हॅल्यू आहे किंवा वेपर प्रेशर लोवरिंग जे आहे ते x2 वर डिपेंड आहे. आणि x2 म्हणजे आपल्याला माहिती आहे मोल फ्रॅक्शन जे नंबर ऑफ मोल्सवर डिपेंड असते. आणि नंबर ऑफ मोल्स नंबर ऑफ मोल्स सोल्यूटवर डिपेंड्स असतात. त्याच्यामुळं नंबर ऑफ मोल्स म्हणजे किती नंबर ऑफ मोल्स सोल्यूटचे डिझॉल्व झाले त्या सोल्युशनमध्ये त्यावर आधारित असते कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी. म्हणून x2 ही कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहे आणि ह्या कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीवर वेपर प्रेशर लोअरिंग डिपेंड आहे. देअरफॉर डेल्टा P इज ऑल्सो अ कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी. म्हणून या ठिकाणी दिलेले पहा दस डेल्टा P द लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज ऑल्सो अ कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी. डेल्टा P x2 वर डिपेंड आहे. x2 कशावर डिपेंड असते नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट. आणि नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट कशावर डिपेंड असतात हाऊ मेनी नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स डिझॉल्व्ड इन द सोल्युशन. देअरफॉर x2 इज कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी अँड ऑन दिस x2 डेल्टा P डिपेंड्स. देअरफॉर डेल्टा P इज ऑल्सो कॉल्ड कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी. त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर याचा सिम्बॉल जो आहे तो आहे डेल्टा P अपॉन P01. म्हणजे ह्या दोघांचा जो काही रेशो आहे लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर अँड वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट ह्या दोघांच्या रेशोला म्हणतो आपण रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. याची डेफिनेशन दिलेली आहे पहा द रेशो ऑफ वेपर प्रेशर लोअरिंग ऑफ सॉल्वंट डिवायडेड बाय द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट इज कॉल्ड रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. वेपर प्रेशर लोअरिंग डेल्टा P आणि P01 याचा जो काही रेशो आहे त्याला म्हणतो आपण रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. रिलेटिव्ह वेपर प्रेशर लोअरिंग दॅट इज इक्वल टू डेल्टा P अपॉन P01 इज इक्वल टू डेल्टा Pला आपण काय लिहितो P01 मायनस P1. देअरफॉर डेल्टा P अपॉन P01 इज इक्वल टू P01 मायनस P1 डिवायडेड बाय P01. दिस इज द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. इक्वेशन 2.6 शोज दॅट 2.6 इक्वेशन आपण वर घेतलेलं आहे. डेल्टा P ची किंमत काय आहे P01 x2.
ह्या डेल्टा पी नॉट वनला जर आपण या साईडला घेतलं डेल्टा पी अपॉन पी नॉट वन इज इक्वल टू काय मिळेल आपल्याला x2. म्हणून या ठिकाणी लिहिले डेल्टा पी अपॉन पी नॉट वन इज इक्वल टू x2 इज इक्वल टू पी नॉट वन मायनस पी वन डिवायडेड बाय पी नॉट वन. Thus relative lowering of vapor pressure is equal to mole fraction of solute. Relative lowering of vapor pressure म्हणजे डेल्टा पी अपॉन पी नॉट वन हे कशाच्या बरोबर आहे x2 बरोबर आहे दॅट इज मोल फ्रॅक्शन बरोबर. इट इज इक्वल टू द मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इन द सोल्युशन. देअरफॉर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज ऑल्सो अ कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी बिकॉज दिस डिपेंड्स अपॉन मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. नंतर घ्यायचं आहे आपल्याला नेक्स्ट पॉईंट आहे 2.7.3 मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम वेपर प्रेशर लोअरिंग. सोल्यूटचं मोलार मास आपल्याला डिटरमाइन करायचं आहे दॅट इज कॅपिटल M2 फ्रॉम द वेपर प्रेशर लोअरिंग किंवा रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशरनं आपण ते कसं कॅल्क्युलेट करणार. वी स्टडीड दॅट द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू द मोल फ्रॅक्शन x2 ऑफ द सोल्यूट इन द सोल्युशन. आताच आपण वर इक्वेशन घेतलं इक्वेशन नंबर 2.8 दॅट इज डेल्टा पी अपॉन पी नॉट वन इज इक्वल टू x2. म्हणून आपण तेच इक्वेशन घेणार 2.6चं डेल्टा पी अपॉन पी नॉट वन इज इक्वल टू x2 दॅट इज वेअर डेल्टा पी इज वेपर प्रेशर लोअरिंग, पी नॉट वन इज वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट अँड x2 इज मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट और नॉन व्होलाटाइल सोल्यूट. The mole fraction of a component of solution is equal to its moles divided by the total moles in the solution. Thus आपण मागच्या लेक्चरमध्ये घेतलं होतं की x2 मीन्स मोल फ्रॅक्शन सोल्यूटचं आपण कसं कॅल्क्युलेट करणार. ह्याचं मोल फ्रॅक्शन कॅल्क्युलेट करताना त्याचेच नंबर ऑफ मोल्स म्हणजे N2 घ्यायचे न्यूमेरेटरला आणि टोटल जेवढे काही त्यामध्ये कंपोनंट्स आहेत त्या पूर्ण कंपोनंट्सच्या नंबर ऑफ मोल्सची बेरीज घ्यायची. म्हणून x2 इक्वल टू काय येईल N2 डिवायडेड बाय N1 प्लस N2 where N1 and N2 they are the moles of solvent and solute respectively. N1 हे नंबर ऑफ मोल्स आहेत सॉल्वंटचे आणि N2 आहेत नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट इन द सोल्युशन. वी आर कन्सर्न ओनली विथ डायल्यूट सोल्युशन. आपण कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी ज्या घेणार आहोत ते डायल्यूट सोल्युशनच्या घेणार आहोत. हेन्स N1 इज व्हेरी व्हेरी ग्रेटर दॅन N2. N1ची व्हॅल्यू ही खूप जास्त असते N2 पेक्षा म्हणजे N2चे जे नंबर ऑफ मोल्स आहेत ते खूप कमी असतात. देअरफॉर N1 प्लस N2 इज नियरली इक्वल टू N1. N2चे नंबर ऑफ मोल्स खूप कमी असल्यामुळं N1 आणि N2 यांची बेरीज आपण काय घेणार नियरली इक्वल टू N1. दस द मोल फ्रॅक्शन x2 इज गिवन बाय द इक्वेशन x2 इक्वल टू आपण घेतलं होतं N2 डिवायडेड बाय N1 प्लस N2 पण N1 प्लस N2 इक्वल टू काय घेणार आपण N1. देअरफॉर N2 डिवायडेड बाय N1 हे इक्वेशन आपल्याला मिळेल. देअरफॉर डेल्टा पी अपॉन पी नॉट वन इज इक्वल टू N2 डिवायडेड बाय N1. x2 म्हणजेच N2 डिवायडेड बाय N1 आहेत. हे x2ची किंमत आपण या ठिकाणी ठेवली तर आपल्याला मिळेल डेल्टा पी अपॉन पी नॉट वन इज इक्वल टू N2 डिवायडेड बाय N1. सपोज दॅट वी प्रिपेअर अ सोल्युशन बाय डिझॉल्विंग W2 ग्रॅम ऑफ सोल्यूट इन W1 ग्रॅम ऑफ सॉल्वंट. समजा आपण एक सोल्युशन तयार केले ज्याच्यामध्ये सोल्यूटचं मास घेतलं आपण W2 ग्रॅम किंवा वेट घेतले W2 ग्रॅम आणि W1 ग्रॅम ऑफ सॉल्वंटमध्ये त्याला आपण डिझॉल्व केले. द मोल्स ऑफ सोल्यूट अँड सॉल्वंट इज इन द सोल्युशन इज गिवन बाय द इक्वेशन. आपल्याला माहिती आहे नंबर ऑफ मोल्स आपण कसे घेतो. कोणत्याही सबस्टन्सचे नंबर ऑफ मोल्स काढायचे असतील तर त्या सबस्टन्सचं वेट किंवा मास डिवायडेड बाय त्याचं मोलार मास घेतो. तर N2 आपल्याला काढायचं आहे. तर N2 म्हणजे नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट इज इक्वल टू W2 म्हणजे वेट ऑफ सोल्यूट डिवायडेड बाय इट्स मोलार मास ऑफ सोल्यूट अँड N1 इज इक्वल टू W1 डिवायडेड बाय M1. ह्याच्या किमती मिळाल्यात आपल्याला N2च्या आणि N1च्या. हे इक्वेशन 2.9 मध्ये पुट करा. वेअर M1 आणि M2 दे आर द मोलार मासेस ऑफ सॉल्वंट अँड सोल्यूट रिस्पेक्टिव्हली. देन x2 इज इक्वल टू मिळेल आपल्याला डेल्टा पी अपॉन पी नॉट वन इज इक्वल टू W2 डिवायडेड बाय M2 डिवायडेड बाय W1 डिवायडेड बाय M1. देअरफॉर डेल्टा पीला आपण लिहू शकतो पी नॉट वन मायनस पी वन डिवायडेड बाय पी नॉट वन इज इक्वल टू डेल्टा पी अपॉन पी नॉट वन इज इक्वल टू W2 M1 divided by M2 W1 and this is the relation between or this is the molar mass calculation of molar mass of solute from the vapor pressure lowering. म्हणून आपण हेडिंग देताना दिलेले त्या ठिकाणी मोलार मास कॅल्क्युलेट करायचे सोल्यूटचं कोणाच्या व्हॅल्यूवरनं किंवा
कशाच्या आधारित कॅल्क्युलेट करायचे, लोअरिंग ऑफ वेपर प्रेशरवरनं, किंवा यालाच म्हणू आपण डेल्टा पी अपॉन P01ला म्हणू शकतो कॅल्क्युलेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. Knowing all other quantities, molar mass of solute M2 can be calculated from equation 2.11. यानंतर तुम्हाला दिलेले प्रॉब्लेम नंतर 2.4 आणि 2.5. ह्याच्यामध्ये दिलेलं सोल्युशन इज प्रिपेअर्ड बाय डिझॉल्विंग 394 ग्रॅम ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट. मीन्स 394 हे दिलेले आहे त्याचं मास म्हणजे W2 इन 622 ग्रॅम ऑफ वॉटर म्हणजे हे दिलेले W1. द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज फाउंड टू बी 30.74 mmHg ॲट 30 डिग्री सेंटीग्रेड. 30 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर दिलेले, पण इथं कन्फ्युजिंगसाठी दिलेले असते. आपल्या या इक्वेशनमध्ये ह्या फॉर्म्युल्यामध्ये कुठंही टेम्परेचर घेतलेलं नाही किंवा टेम्परेचरशी ही रिलेटेड टर्म नाही. द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन, वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन म्हणजे ही P1ची किंमत दिलेली आहे 30.74 mmHg. इफ वेपर प्रेशर ऑफ वॉटर ॲट 30 डिग्री सेंटीग्रेड इज 31.8 mmHg म्हणजे हे दिलेलं आहे P01. व्हॉट इज द मोलार मास ऑफ सोल्यूट. आपल्याला दिलेलं आहे पहा इक्वेशनमध्ये W2 दिलेला आहे, M1 दिलेला आहे, W1 दिलेला आहे. डेल्टा P आपल्याला काढून घेता येते कारण दोघांचे आपल्याला वेपर प्रेशर दिलेले आहेत. P01 दिलेले आहे आणि P दिलेले आहे, त्याच्यावर आपण डेल्टा P काढून घेऊ शकतो. आणि P01 सुद्धा आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी किमती ठेवून द्यायच्या त्यांच्या. बघा P01ची किंमत किती आहे 31.8 mmHg मायनस P1 आहे 30.74 mmHg. डेल्टा P01 मायनस P1 डिवायडेड बाय P01 म्हणजेच आहे डेल्टा P. डेल्टा P आपण ह्या इक्वेशननं घेणार. हे इक्वेशन आपण त्याच्यामध्ये किमती ठेवून दिल्यात. त्याच्यानंतर P01 किती आहे 31.8 इज इक्वल टू W2 किती आहे 394. त्याच्यानंतर M1 आहे 18 ग्रॅम. त्याच्यानंतर M2 आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे आणि W1 आहे 622 ग्रॅम. ह्याच्यावरनं आपण M2 कॅल्क्युलेट करू शकतो आणि M2ची किंमत येते या ठिकाणी. कॅल्क्युलेशन केल्यानंतर लॉग पाहायचे, यांचे सगळ्यांचे लॉगचं कॅल्क्युलेशन करा. बेरीज वजाबाकी काय असेल ते आलेलं जे लॉगचं वजाबाकी करून आलेलं जी क्वांटिटी असेल त्याचा अँटी लॉग पहा आणि उत्तर मिळेल आपल्याला M2 342 ग्रॅम पर मोल. हे उत्तर त्या ठिकाणी येईल मोलार मास ऑफ नॉन व्होलाटाईल सोल्यूट. त्याच्यानंतर न्यूमेरिकल दिलेलं आहे तुम्हाला प्रॉब्लेम 2.5. द वेपर प्रेशर ऑफ प्युअर बेन्झिन, मोलार मास आहे त्याचं 78 ग्रॅम पर मोल ॲट अ सर्टन टेम्परेचर इज 640 mmHg. अ नॉन व्होलाटाईल सोल्यूट ऑफ मास 2.315 ग्रॅम इज ॲडेड टू 49 ग्रॅम ऑफ बेन्झिन. द वेपर प्रेशर ऑफ द सोल्युशन इज 600 mmHg. व्हॉट इज द मोलार मास ऑफ सोल्यूट. या ठिकाणी बेन्झिन जो दिलेला आहे तो आहे या ठिकाणी सॉल्वंट, कारण याच्यामध्ये ॲड केला आपण नॉन व्होलाटाईल सोल्यूट. परत फॉर्म्युला तोच घेणार आपण डेल्टा P अपॉन P01 इज इक्वल टू W2 M1 डिवायडेड बाय M2 W1. डेल्टा Pलाच आपण लिहिणार P01 मायनस P1. P01 दिलेलं आहे आपल्याला 640 mmHg, P1 आहे 600, W1 आहे 49 ग्रॅम आणि W2 आहे 2.315. ह्या किमती आपण या ठिकाणी ठेवून दिल्यात. आणि M2ची जी किंमत मिळते आपल्याला कॅल्क्युलेशन केल्यानंतर ती मिळते 72.23 ग्रॅम पर मोल. युनिट आहे याचं पर मोल. लक्षात 72.23 ग्रॅम पर मोल हे त्याचं युनिट असेल. हे झालं आपले पहिली कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी. त्याच्यामध्ये आपण वेपर प्रेशर लोअरिंग घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2-3 कन्सेप्ट घेतलेले आहेत. रोल्स लॉ घेतला आहे फॉर नॉन व्होलाटाईल सोल्यूट. त्याच्यानंतर एक एक्सप्रेशन घेतले डेल्टा P इज इक्वल टू P01 इंटू x2. त्याच्यानंतर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर हा पॉईंट घेतला आहे आणि शेवटी घेतला आहे आपण मोलार मास कसं कॅल्क्युलेट करायचं आहे वेपर प्रेशर लोअरिंगवरनं. आणि त्याच्यावरचे हे 2 न्यूमेरिकल घेतलेत प्रॉब्लेम 2.4 आणि प्रॉब्लेम 2.5. सेकंड कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहे बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन दॅट इज डिनोटेड बाय द सिम्बॉल डेल्टा TB. कोणत्या सिम्बॉलने डिनोट करतो आपण डेल्टा TB, बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन. रिकॉल दॅट द बॉइलिंग पॉईंट ऑफ लिक्विड इज द टेम्परेचर ॲट विच इट्स वेपर प्रेशर इक्वल्स द अप्लाइड प्रेशर और इज इक्वल्स द ॲटमॉस्फेरिक प्रेशर. फॉर लिक्विड्स इन ओपन कंटेनर्स द अप्लाइड प्रेशर इज ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओपन कंटेनरमध्ये जर लिक्विड असेल तर त्याचं अप्लाइड प्रेशर जे असेल ते असेल ॲटमॉस्फेरिक प्रेशर इतकं.
बॉइलिंग पॉईंटची डेफिनेशन काय, एखादा लिक्विड बॉईल केव्हा होतो, बॉईल व्हायला केव्हा सुरुवात होतो, असं टेम्परेचर, बॉइलिंग पॉईंट म्हणजे त्या लिक्विडचं असं टेम्परेचर ज्या टेम्परेचरला त्या लिक्विडचं व्हेपर प्रेशर आणि त्याच्या बाजूला असलेलं ॲटमॉस्फेरिक प्रेशर हे कसं असते, इक्वल असते. It has been found that the boiling point of a solvent is elevated by dissolving a non-volatile solute into it. Thus, the solutions containing non-volatile solutes boils at temperature higher than the boiling point of a pure solvent. प्युअर सॉल्वंटचा बॉइलिंग पॉईंट कमी असतो, पण जेव्हा आपण प्युअर सॉल्वंटमध्ये एखादा नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करतो तेव्हा त्याचा बॉइलिंग पॉईंट वाढतो. कारण प्युअर सॉल्वंटचं व्हेपर प्रेशर कमी असते, प्युअर सॉल्वंटचं व्हेपर प्रेशर जास्त असते आणि ते ॲटमॉस्फेरिक प्रेशर बरोबर नेण्यासाठी आपल्याला कमी टेम्परेचर लागेल. म्हणजेच प्युअर सॉल्वंट हा कमी टेम्परेचरला बॉईल होईल. परंतु जेव्हा आपण त्याचं सोल्युशन तयार करतो प्युअर सॉल्वंटमध्ये नॉन व्होलाटाईल सोल्यूट ॲड करून, त्यावेळेस त्याचं व्हेपर प्रेशर डिक्रीज होते आणि व्हेपर प्रेशर डिक्रीज झाल्यामुळं ॲटमॉस्फेरिक प्रेशरबरोबर ते टेम्परेचर येण्यासाठी आपल्याला त्याला जास्त हिटिंग द्यावी लागेल, म्हणून तो जास्त टेम्परेचरला बॉईल होतो. म्हणजे प्युअर सॉल्वंटचं बॉइलिंग पॉईंट हा कमी असतो, परंतु सोल्युशनचा बॉइलिंग पॉईंट जास्त असतो. इफ T0B इज द बॉइलिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट अँड TB इज द बॉइलिंग पॉईंट ऑफ सोल्युशन, हिअर TB इज ग्रेटर दॅन T0B, means boiling point of solution is greater than boiling point of pure solvent. The difference between the boiling point of solution and that of pure solvent at any given constant pressure is called boiling point elevation. Boiling point elevation ची definition काय मग, the difference between boiling point of solution and boiling point of pure solvent, that is denoted by the symbol delta TB, that is boiling point elevate होणे म्हणजे वाढणे. boiling point प्युअर सॉल्वंटचा बॉइलिंग पॉईंट सोल्युशनचा बॉइलिंग पॉईंट हा प्युअर सॉल्वंटपेक्षा जास्त असतो, म्हणून हा डेल्टा TB घेताना आपण कसं घेणार, TB मायनस T0B, सोल्युशनचा बॉइलिंग पॉईंट मायनस प्युअर सॉल्वंटचा बॉइलिंग पॉईंट. त्यानंतर तुम्हाला ग्राफ दिलेला आहे, बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन ॲज अ कॉन्सिक्युअन्स ऑफ वेपर प्रेशर लोवरिंग. वेपर प्रेशर लोवरिंग आणि बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन ह्याचा आपल्याला एक ग्राफ दिलेला आहे या ठिकाणी, टेम्परेचर व्हर्सेस वेपर प्रेशर. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे वेपर प्रेशर कर्व जो आहे तो सॉल्वंटचा दाखवलेला आहे AB कर्व AB रिप्रेझेंट द वेपर प्रेशर कर्व ऑफ सॉल्वंट, आणि त्याच्या खाली म्हणजे बिलो दॅट कर्व वेपर प्रेशर कर्व ऑफ आहे सोल्युशन. कारण वेपर प्रेशर सोल्युशनचं आपल्याला माहिती आहे कमी असते आणि प्युअर सॉल्वंटचं वेपर प्रेशर जास्त असते. या ठिकाणी टेम्परेचर व्हर्सेस वेपर प्रेशर हा कर्व दाखवलेला आहे. टू अंडरस्टँड द एलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉईंट लेट अस कम्पेअर द वेपर प्रेशर्स ऑफ सोल्युशन अँड दोज ऑफ प्युअर सॉल्वंट. सोल्युशन आणि प्युअर सॉल्वंटचे वेपर प्रेशर्स आपण काय करणार, या ठिकाणी कम्पेअर करणार. द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन अँड ऑफ प्युअर सॉल्वंट आर प्लॉटेड ॲज अ फंक्शन ऑफ टेम्परेचर ॲज शोन इन फिगर 2.6. हे दोन्ही फंक्शन्स टेम्परेचरचे आहेत, त्यांचे वेपर प्रेशर कर्व हे आपण प्लॉट केलेले आहेत वर्सेस टेम्परेचर. ॲज स्टेटेड इन सेक्शन 2.7 दॅट ॲट एनी टेम्परेचर द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज लोअर दॅन दॅट ऑफ प्युअर सॉल्वंट. वेपर प्रेशर सोल्युशनचं हे नेहमी कमी असते कोणापेक्षा, प्युअर सॉल्वंटपेक्षा. हेन्स द वेपर प्रेशर टेम्परेचर कर्व ऑफ सोल्युशन दॅट इज CD कर्व लाईज बिलो दॅट ऑफ द सॉल्वंट कर्व दॅट इज AB कर्व. The difference between the two vapor pressures increases as temperature of vapor pressure increases as predicted by the equation. Delta P is equal to x2 into P01. The intersection of the curve CD with the line corresponding to 760 mm is boiling point of solution. आता हा कर्व पहा, CD कर्व, हा CD कर्व. टेम्परेचर या ठिकाणी ह्या ॲक्सिसवर दाखवलेलं आहे, या ॲक्सिसवर दाखवलेलं आहे वेपर प्रेशर. आता हा जो 760 mm HG दाखवले, हे जे वेपर प्रेशर आहे, हे वेपर प्रेशर जेव्हा ॲटमॉस्फेरिक प्रेशर बरोबर होईल, हे 760 mm म्हणजे काय, ॲटमॉस्फेरिक प्रेशर, तेव्हा तो सॉल्वंट किंवा तो सोल्युशन बॉईल व्हायला सुरुवात होईल. आता या ठिकाणी हा CD कर्व आहे, ह्या CD कर्व म्हणजे ह्या पॉईंटला ह्या पॉईंटला सोल्युशनचं वेपर प्रेशर हे कोणाबरोबर होते, ॲटमॉस्फेरिक प्रेशर. म्हणजे ह्या पॉईंटला तो काय होईल, पॉईंटचं करस्पॉन्डिंग जे टेम्परेचर आहे दॅट इज कॉल्ड TB. ह्या टेम्परेचरला
ते सोल्युशन काय होईल, बॉईल व्हायला सुरुवात होईल. म्हणजे ह्या सी पॉईंटच्या करस्पॉन्डिंग जे टेम्परेचर आहे दॅट इज कॉल्ड बॉइलिंग पॉईंट ऑफ सोल्युशन, दॅट इज TB. आणि या ठिकाणी हा जो कर्व आहे सॉल्वंटचा वेपर प्रेशर कर्व, हा ए पॉईंटजवळ त्याचं व्हेपर प्रेशर हे ॲटमॉस्फेरिक प्रेशर बरोबर येते. आणि एच्या करस्पॉन्डिंग जे काही टेम्परेचर असेल ते टेम्परेचरमध्ये इथे डिनोट केले T0B, दॅट इज द बॉइलिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट. ह्या ग्राफवरनं आपल्याला असं लक्षात येईल की टेम्परेचर कोणाचं जास्त आहे, सोल्युशनचं. म्हणून हा बॉइलिंग पॉईंट TB सोल्युशनचा जास्त असेल प्युअर सॉल्वंटपेक्षा. म्हणून आपण TB इज इक्वल टू डेल्टा TB इज इक्वल टू काय घेतो, TB मायनस T0B. या ठिकाणी हेच आपल्याला सांगितलेलं आहे. द सिमिलर इंटरसेक्शन ऑफ कर्व एबीचं जे इंटरसेक्शन आहे इज द बॉइलिंग पॉईंट ऑफ प्युअर सॉल्वंट. It is clear from the figure that the boiling point TB of the solution is higher than that of the pure solvent. At the boiling point of a liquid, its vapor pressure is equal to 1 atm. 1 atm means 760 mmHg. In order to reach boiling point, the solution and solvent must be heated to a temperature at which their respective vapor pressures attain 1 atm. आपल्याला सोल्यूट आणि सॉल्वंटला एवढ्या टेम्परेचरला हीटिंग द्यावी लागेल की त्यांचे जे रिस्पेक्टिव्ह व्हेपर प्रेशर आहेत ते कशाच्या बरोबर झाले पाहिजे, 760 mmHg बरोबर किंवा 1 atm प्रेशर बरोबर. ॲट एनी गिवन टेम्परेचर द व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज लोअर दॅन दॅट ऑफ द प्युअर सॉल्वंट. हेन्स द व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन नीड्स हायर टेम्परेचर टू रीच 1 atm. सोल्युशनचा व्हेपर प्रेशर हे आपल्याला 1 atm पर्यंत नेण्यासाठी आपल्याला हायर टेम्परेचर द्यावे लागेल than that of the needed for the vapor pressure of solvent. In other words, the solution must be heated to higher temperature to cause it to boil than the pure solvent. म्हणून आपण म्हणू शकतो की प्युअर सॉल्वंटचा बॉइलिंग पॉईंट हा सोल्युशनपेक्षा कमी असतो आणि सोल्युशनचा बॉइलिंग पॉईंट प्युअर सॉल्वंटपेक्षा जास्त असतो. या ठिकाणी या ग्राफमध्ये हा जो डिफरन्स आहे, हा डिफरन्स म्हणजेच काय असणार आहे, दोघांमधला डिफरन्स डेल्टा TB. म्हणजे डेल्टा TB हा ह्या दोन टेम्परेचरमधला डिफरन्स आहे, दोन बॉइलिंग पॉईंटमधला डिफरन्स आहे. दिस डिफरन्स इज कॉल्ड डेल्टा TB, दॅट इज बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन. नेक्स्ट पॉईंट याच्यामधला बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट. बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे की बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन म्हणजे डेल्टा TB हे सोल्यूटचं कॉन्सन्ट्रेशनशी कसं रिलेटेड असते. द बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मोलॅलिटी ऑफ सोल्युशन. बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन मीन्स डेल्टा TB इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू M, where M is the molality of solution, or delta TB is equal to KB into M. Here M is the molality of solution and the proportionality constant KB is called boiling point elevation constant or molar elevation constant or ebullioscopic constant. Here proportionality काढून टाकण्यासाठी आपण या ठिकाणी कॉन्स्टंट घेतले ज्याला आपण KB म्हणले. त्या KBला आपण म्हणू शकतो बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन कॉन्स्टंट, दुसरं नाव आहे त्याला मोलार एलिव्हेशन कॉन्स्टंट किंवा त्याला म्हणतात इबिलियोस्कोपिक कॉन्स्टंट. जर आपण मोलॅलिटीची व्हॅल्यू जर 1 घेतली, M इक्वल टू 1 घेतले, मोलॅलिटीची व्हॅल्यू 1 केव्हा येईल, मोलॅलिटी आपण कसं डिफाईन करतो, द नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट डिवायडेड बाय मास ऑफ सॉल्वंट इन kg. तर या ठिकाणी मोलॅलिटी 1 केव्हा येईल, जेव्हा नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट आपण 1 घेणार आणि 1 kg सॉल्वंटमध्ये त्याला डिझॉल्व करणार, तेव्हा एमची किंमत 1 मिळेल आपल्याला. एमची किंमत जर 1 असेल तर डेल्टा TB इज इक्वल टू काय मिळेल आपल्याला, KB. म्हणून या ठिकाणी लिहिले M इक्वल टू 1 देन डेल्टा TB इज इक्वल टू KB. म्हणजे KB म्हणजेच काय असेल, एलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉईंट असेल जेव्हा आपण सोल्युशनची मोलॅलिटी ही 1 घेऊयात. खाली दिलेले पहा, द इबिलियोस्कोपिक कॉन्स्टंट मीन्स KB इज द बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन. KB म्हणजेच काय आहे, बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन आहे प्रोड्युस्ड बाय 1 मोलार सोल्युशन. केव्हा प्रोड्यूस होईल ते, जेव्हा आपण सोल्युशन किती घेऊ, 1 मोलारचं. त्याचं युनिट्स आहे KB इज इक्वल टू आपल्याला इक्वेशन मिळेल डेल्टा TB अपॉन N. डेल्टा TB म्हणजे आपण मेजर करतो बॉइलिंग पॉईंट एलिव्हेशन म्हणजे टेम्परेचर आपण मोजतो केल्विनमध्ये आणि मोलॅलिटी मोजतो आपण मोल पर kg मध्ये. त्याच्यामुळे त्याचं KBचं युनिट येईल म्हणजे इबिलियोस्कोपिक कॉन्स्टंटचं युनिट येईल केल्व्हिन kg पर मोल.
Kb and delta Tb are the differences between two temperatures, hence their values will be the same in Kelvin or degree centigrade. Kb आणि डेल्टा टी बी हे डिफरन्स आहे टेम्परेचरमधला, दोन टेम्परेचरमधला, हेन्स देअर व्हॅल्यूज विल बी द सेम, त्यांचे व्हॅल्यूज सेम असणार आहेत आणि त्या मोजतो आपण केल्व्हिन किंवा डिग्री सेल्सिअसमध्ये. वी आर डिलिंग विथ द सिस्टीम्स हुज टेम्परेचर इज नॉट कॉन्स्टंट, देअरफॉर we cannot be express the concentration of solution in molarity which changes with temperature, whereas molality is the temperature independent. मोलॅरिटी आणि मोलॅलिटी ह्या दोन्ही टर्ममध्ये आपण सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन मोजू शकतो, पण या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशनशी रिलेटेड जी टर्म आहे ती मोलॅरिटी घेतलेली आहे, मोलॅरिटी घेतली नाही, कारण मोलॅरिटीची व्हॅल्यू चेंज होते. सोल्युशन इन मोलॅरिटी विच चेंजेस विथ टेम्परेचर, म्हणजे टेम्परेचरवर डिपेंडंट आहे मोलॅरिटी, परंतु टेम्परेचरवर इंडिपेंडंट असते मोलॅलिटी ही टर्म. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण घेतलेली आहे मोलॅलिटी ही टर्म. देअरफॉर द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्यूट इज एक्सप्रेस्ड इन मोल पर के जी, मोलॅलिटीचं युनिट आहे मोल पर के जी, रॅदर दॅन मोल पर लिटर. दॅट इज मोलॅरिटीसाठी आपण ते युनिट वापरतो, पण या ठिकाणी आपण मोलॅलिटी घेतल्यामुळं आपण युनिट वापरले मोल पर के जी.